आपला एकही बाळ कोरोनाच्या काळात कुपोषित राहिलं नाही. कुपोषण दूर करण्याचं काम यांनी फार म्हणजे आणि रोहीण खेळमधून कोरोनाच्या काळात आम्ही परसबाग ही संकल्पना अंमलात आणली होती. तर जागा नसेल, आमच्या अंगणवाडीला जागा नाही तर परसबाग याला जागा कुठून राहणार ना. आणि आमच्या सी ओ मॅडमचा आग्रह आहे की बा परसबाग पाहिजे, तर आमच्या अंगणवाडी ताईंना जिथं जागा मिळेल तिथं परसबाग असा उपक्रम आपण आपला किंवा काहींच्या टेरेसबागसुद्धा तयार केली. त्यांनी चांगल्या दर्जाचे आपल्या परसबागेचं उदाहरण रोईंग खेळ म्हणजे पूर्ण तालुक्यातून रोईंग खेळ गावानं किंवा भेटणं आमच्या पूर्ण भेटणं ते साकार करून दाखवलं. त्यानंतर आहार आरोग्याचं महत्त्व सांगणं ही एक शोकांतिका आहे. सप्ताह किंवा पोषण माह साजरा करणं ही एक शोकांतिका आहे, परंतु साजरा करावा लागतो. याचं कारण असं की जर पिढी कुपोषणाची भागीदार असेल किंवा कुपोषित पिढी जर समोर आली तर ती पिढी दर्जेदार किंवा चांगलं काम करू शकणार नाही किंवा भारताचं उज्ज्वल भवितव्य ते घडवू शकणार नाही. आणि भारताचं मी याच्यासाठी म्हणते की आमच्या अंगणवाडीतूनच ज्यावेळेस बाळ बाहेर येईल त्याच वेळेस तुमचं प्रायमरी शाळा हायस्कूल असेल तिथपर्यंत ते बाळ जाते. आमच्या आरोग्य विभागातून आम्ही किशोरवयीन मुलगी असेल तिथून तिच्या आहार आरोग्याची काळजी कशी घ्यायची किंवा तिला काय खाऊ घालायचे कसे शिक्षण द्यायचे इथून आम्ही गर्भवती माता त्यानंतर स्तंदा माता आणि बाळ 3 ते 6 वर्षाचं होईपर्यंत ते आम्ही आमच्या निगराणीखाली असते. त्यामध्ये आम्हाला आमच्या ग्रामपंचायतचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. बऱ्यापैकी आता खेळणीसुद्धा प्राप्त आहे. अंगणवाडी बांधकामाची सुद्धा वही यांनी दिलेली आहे. तर आता यानंतर